ते म्हणतात ना, दो दिल एक जान, तसंच आमचं काहीतरी. हॅलो मित्रांनो, माझं नाव आहे निखिल जाधव आणि तुम्ही पाहतात आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे निखिल जाधव क्रिएशन. मित्रांनो, चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आपण रोज मराठीमध्ये घेऊन येत असतो. आणि मित्रांनो, आजची जी आपण व्हिडिओ केली आहे ती खूप इझी स्टेपमध्ये केलेली आहे आणि स्टेप बाय स्टेप मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगितलेले आहे की अशी व्हिडिओ कशा प्रकारे बनवली जाते. आणि मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचणी होत असतील तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला DM करू शकता. तिकडे मी तुमचे जे प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. आणि मित्रांनो, तुम्हाला PNG आणि मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचणी होत असतील तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून मिळून जाईल किंवा तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल ते नाव सर्च करू शकता. तर चला मित्रांनो, जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपण जे काइनमास्टर यूज करतोय ते आपल्या प्ले स्टोरवर अवेलेबल नाही आहे, कारण की मित्रांनो जे आपण काइनमास्टर यूज करतो ते मोड APK. आणि मित्रांनो, आपले जे काइनमास्टरमध्ये जे इफेक्ट आहेत ते सर्व अनलॉक आहेत. आणि मित्रांनो, जो आपण प्ले स्टोरवरून काइनमास्टर यूज करतो त्यामध्ये ते इफेक्ट अनलॉक नाही. तर त्यासाठी जर तुम्हाला ते इफेक्ट अनलॉक पाहिजे तर तुम्ही आपला जो काइनमास्टर आहे तो यूज करू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून मिळून जाईल, तिकडून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला आयकॉनवर क्लिक करायचं आणि 1:1 हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, इथं आपल्याला मीडियामध्ये जायचं आहे आणि ब्लॅक कलरचा बॅकग्राऊंड सिलेक्ट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, परत आपल्याला मीडियामध्ये जायचं आहे आणि आपला जो व्हिडिओचा जो फोटो आहे त्याला आपण ॲड करून टाकायचा आहे. इथून आपला जो फोटो आहे तो आपण ॲड करून टाकूया. मित्रांनो, मग आपला जो फोटो आहे तो ॲड झाल्यानंतर मित्रांनो, आपला जो ब्लॅक कलरचा बॅकग्राऊंड आहे त्याला आपल्याला 5 वरून कट करून टाकायचं. तर इथून आपण जो 5 वरून आहे त्याला कट करून टाकून देऊया. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जो फोटो आहे आपल्याला त्याची थोडी ड्युरेशन वाढवून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ 30 सेकंडचा आहे म्हणून आपण आपली त्याची ड्युरेशन 30 सेकंड वाढवून टाकूया. तर अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला त्या फोटोवर क्लिक करायचं आहे. इथं क्रॉपिंगचं ऑप्शन दिसत आहे, त्यावर क्लिक करून आपल्याला त्याला इक्वल करून टाकायचं. आणि मित्रांनो, आपल्याला असं थोडं नीट ॲडजस्ट करून टाकायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ॲडजस्ट करून टाकल्यानंतर मित्रांनो, आपल्याला जे व्हिडिओचं सॉन्ग आहे त्याला आपण ॲड करून टाकूया. तर तुम्ही मित्रांनो इथं पाहू शकता जे आपल्या व्हिडिओचं सॉन्ग आहे ते ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो, आपल्याला जितका व्हिडिओचं सॉन्ग आहे तिथपर्यंत फोटो पाहिजे, त्यासाठी आपल्याला त्याचा पुढचा पार्ट जो आहे तो रिमूव्ह करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला 9.5 वर यायचं आहे आणि मित्रांनो, इथून आपल्याला जो फोटोचा जो पार्ट आहे त्याला 9.5 वरून 2 भाग करून टाकायचे. तर मित्रांनो, आपल्या इथं जे मध्ये व्हाईट पॉईंट दिसत आहेत त्यावर पहिल्यांदा क्लिक करायचं आणि मित्रांनो, आपल्याला एक जो इफेक्ट डाउनलोड करायला लागेल त्याचं नाव आहे रेट्रोस्पेशन. तो तुम्ही गेट मोरवरून डाउनलोड करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, त्यावर क्लिक करायचं आणि आपल्याला जो फर्स्टवाला जो थर्ड दिसत आहे त्याला घेऊन टाकायचं आणि त्याची ड्युरेशन आपल्याला 1.5 इतकी करून टाकायची. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जो पुढचा पॉईंट दिसतोय त्यावर पण क्लिक करायचं आणि आपल्याला तो जो इफेक्ट आहे त्याला घ्यायचा आहे आणि त्याला फर्स्टवाला हे टेम्पलेट ॲड करून टाकायचं आहे आणि त्याची ड्युरेशन आपल्याला 0.5 इतकी करून टाकायची. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो, आपला जो पुढचा फोटो आहे त्यावर तिचा यायचं आहे आणि आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि एक ब्लॅक कलरचा जो आपला बॅकग्राऊंड आहे त्याला ॲड करून टाकायचा आणि इथं फिट टू स्क्रीनमधून त्याला फिट टू स्क्रीन करून टाकायचं आणि आपल्याला पूर्ण व्हिडिओमध्ये घेऊन टाकायचं. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथं ओव्हरले ॲनिमेशन दिसत असेल त्यावर आपल्याला क्लिक करायचं आणि त्याला इथं फ्लिकर करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपला जो फोटो आहे त्यावर क्लिक करून टाकायचं आणि इथं खाली यायचं आणि त्याची विग्नेट जी आहे तिला ऑन करून टाकायचं. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ऑन केल्यानंतर त्यानंतर मित्रांनो, आपली जी शॅडो PNG ॲड झाल्यानंतर आपल्या परत सुरुवातीला यायचं आहे, परत आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपलं जे टेक्स्ट PNG आहे त्याला आपण ॲड करून घ्यायचं आहे. तर इथून आपलं जो टेक्स्ट PNG आहे त्याला आपण ॲड करून टाकूया आणि मित्रांनो, त्याला जरा मोठा करायचं आणि आपल्याला इथं अशा प्रकारे मधोमध एकदम नीट सेट करून टाकायचं आणि त्याला आपल्याला पूर्ण व्हिडिओमध्ये घेऊन टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इतकं केल्यानंतर आपल्याला जिथून आपलं जे क्लिप दिसायला सुरू होईल तिथे यायचं आणि आपल्याला त्या क्लिप जो आपला टेक्स्ट पेज आहे त्यावर क्लिक करायचं आणि मित्रांनो, तुम्हाला लेफ्ट साईडला जे कीचं ऑप्शन दिसत असेल त्यावर आपल्याला क्लिक करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इथं आपल्याला प्लस करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जिथून आपला फोटो दिसायला सुरू होईल तिथे यायचं आहे
तर तुम्ही पाहू शकता तिथं आल्यानंतर परत आपल्याला प्लस करायचं आहे आणि जो जे आपले टेक्स्ट पेज आहे तिला छोटं करून इथं अशा मधोमध असं खाली करून टाकायचं. जर तुम्ही पाहू शकता असं केल्यानंतर मित्रांनो आपल्याला जो इथं एक न्यू ॲनिमेशन तुम्हाला दिसून येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही करून टाकायचं आहे. तर मी इथं त्याला जरा नीट सेट करून टाकतो. तर मित्रांनो मी इथं ते नीट सेट करून घेतल्यानंतर परत आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपला जो ओव्हरले इफेक्ट आहे त्याला आपण ॲड करून टाकूया. तर इथून मित्रांनो जो आपला ओव्हरले इफेक्ट आहे त्याला घेऊन टाकायचं आहे. घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कात्रीच्या बाजूचा जो बॉक्स दिसत असेल त्यावर क्लिक करून फिट टू स्क्रीन करून टाकायचं आहे. इथून खाली यायचं आणि मित्रांनो आपल्याला जे ब्लेंडिंग मोड दिसते त्यामध्ये येऊन आपल्याला त्याला स्क्रीन करून टाकायचं आहे. तर मित्रांनो आपलं ओव्हरले इफेक्ट झाल्यानंतर आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आणि आपली व्हिडिओची जी बॉर्डर आहे त्याला आपण ॲड करून टाकायचं आहे. तर इथून आपण जी बॉर्डर आहे तिला पण ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला तिला पण फिट टू स्क्रीन करून टाकायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला तिला पण पूर्ण आपल्या व्हिडिओमध्ये ॲड करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो परत आपल्याला सुरुवातीला यायचं आहे आणि तुमच्याकडे जर तुमचा जो लोगो असेल तर लोगो पण आपण ॲड करून टाकूया. तर इथून मी जो माझा लोगो आहे त्याला मी इथून ॲड करतोय. तर मित्रांनो माझा जो लोगो आहे तो मी घेतलेला आहे आणि त्यानंतर इथं मी एका साईडला टाकून देतो. त्यानंतर मित्रांनो त्याला पण आपल्या पूर्ण व्हिडिओमध्ये घेऊन टाकूया. तर अशा प्रकारे घेतल्यानंतर मित्रांनो मी इथून जो आपला बीट आहे तो हाय आहे, त्यामुळे मी त्या हायनुसारच आपण त्याला करून टाकायचं. तर त्यानंतर इथून कट केलं आहे आणि त्याला ओव्हरले ॲनिमेशन फ्लिकर देऊन टाकलं आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला एकदा दाखवून देतो की आजची व्हिडिओ आपण कशा प्रकारे केलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आजची व्हिडिओ झालेली आहे. मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो चॅनल फर्स्ट टाईम असेल तर नक्की सबस्क्राईब करून जे बाजूचं बेल आयकन असतं त्याला ऑलवर करून ठेवा, कारण की मी अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि मित्रांनो त्यानंतर आपल्याला शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि तुम्हाला ज्या क्वालिटीमध्ये व्हिडिओ सेव्ह करायचे असेल त्या क्वालिटीमध्ये तुम्ही व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता.